एवढं टाइम केळ्यांका शोधून आणलंय सगळे. झेंड कमी काढलास की धींड आम्ही नाही काढला उखयचा. हेंकट धींड काढू अक्क देवगडात गेला की काय? आता फुटाचा नाही जायचा, हळूहळू फुटा. फुटाचा विषयच नाही. गवलो गवलो पौरो गवलो येवलो गवलो चवलो गवलो मग ये 2 महिन्यात पुण्याकने पिंक्या वाढायच्या जागा तरी घेऊन जातोस. माझ्यासाठी आ, एक नंबर मनानं पडणार. आता तू होता तू होत म्हणून होती सोलता त्या थाला सगळं खाऊची तयारी आहे. गाडी गावली नेणारो भेटलो. चल्ली हा, आता आता ती काय काय खाऊ भजी खाऊन गेली असती, उसळ पाव वडापाव. वडापाव मी भजी पाव चायनीज खाऊन नेली मग अरे छान सुद्धा खाती ती. आम्ही नाही खाईत. होय जाणार ती. आम्ही कोंबडं खात नाही. हॉटेलला तू हँगा काय होती काय तंगडो दिलं तरी खाती गपती बेटी. अरे तू नाही खातो हॉटेलात जा. आम्ही हॉटेलात कधी जायचंच नाही खाऊ. आता जीवसाठी जमलेली ती माणसा पुणगाव गेला ना. मग ह्या काय विचारते मी माका माहिती नाही. मी सर्व सांगते माका माहिती तुका माहिती नाही. आणि उडणाऱ्याची मी मनोर पुणग्याची घेत नाही बाजू. मी पिंक्याक लावून दिलं या बाई. नाही गो पिंक्या नाही पिंक्याक मी लावून दिलं. तू लावून दी पण पिंक्या याची भाजी बिजी घेऊन येणे बाबूक मी सांगून जाते म्हणून सांगेन ना. त्याच्याने केळातच मी गाठ मारलेलो. होय, होय. काय गाठ मारली? रोमाट आज हा आज कलचा रोमाट आज हा म्हटलं. काय म्हणतात मग? काय मासे आणू होय कधी वडाक हा देवगणात काय एवढ्या रात्री आता बघूया काही ते मोठे नाही घेऊन छोटे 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 नाही मोठे जे नाही जिते बारीक जिते जिते हा? चांगल्या ना चालणाऱ्या ना चालणारे हा कोको खय इला मग राबत काय अजून हेडो कसे हेडो काय करूचा खय ढोरा खयत आता धेडो अकड एक धेडो हा धेडीच नाही हा नवरे बरोबर म्हणते धेडी कोण रेडी चला तर आता आम्ही चाललो चांगलं ना मागेच राहुली बरोबर अरे गाडीच्या बाजूची बाटली आहे इशीचो भाऊ तुमच्या तो चला काय रे खय राहतास टीव्हीत काय बघत गाडीत बस चला या पुण्या नाही म्हणताय नाही म्हणतात आपण येईल लाईट पेटवले जरा दिसत नाही कोबडी यांची अगो बाडगेकडे बसान काय नाही एसी आहे चालू ताबा चैतन्य अरे चल पुढे घे तू पुढे घे पटीत किती ढकल उतरायला लागली गो चल गो बाय चला आता आम्ही निघालाव आणि ही बघा चालली दिसत नाही रे काय दिसत नाही हे तूच दिसत फक्त हे चेंडरू पेंडरू दिसत नाही त्यांची हे भाच्या दोनवले का उपयोगाचे नाही ते मामा पुढचा बोलण्याचे उपयोगाचे पुणग्याचा दिसतात थोबडा वाच चष्मा ग्लो इलो ना त्या ग्लो ग्लो राणी बसून खाते पलंग नाही चुकला काहीतरी कसा अरे गाणं या का आमची राणी आली ही झाली या राणी झाली आहे ती पहिली पूनम ताई होती आता ती राणी साहेब झाली राणी पलंगावरी बसून खाते लाडू राणी पलंगावरी बसून खाते लाडू पुष्पाचा नको याच्यात नाही पुष्पा कोपऱ्यात बसून खाते नाही यमक होतो माझ्याकडे पण तो मी जुळवलाही नाही काय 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 तो यमक म्हणजे मीठ काय विचारता तू यमक ना तू नमकच काय रे त्याचं लक्षच नाही त्याचं लक्ष नाही काय होय मग तू का राणी पलंगावरी राणी पलंगावरी बसून गाणं आहे का नाही रे मग का राणी पलंगावरी बसून खाते लाडू ये ना गाडी लावण्यासाठी काय बाबाशी थांब 2 मिनिटं
काय रे सबस्क्रायबर आहात आता काय चालला गोमू तू त्यांच्या बरोबर आहात तुमचं वेगळं हा कया तळकरवाडीचा आता नको आता वेळ नाही अरे नाही तर कधी काही तुम्ही वेगळे भारी आहात ए चल बोलले गेलो बोलले ना रे मासेवाल्नीचे पण फोन नंबर असतो तुझ्याकडे आमच्याकडे कोणाचा फोन नंबर नाही असं विचार मासेवाल्नीच्या घराकडे जाऊचा आता हो य वा तर मित्रांनो आता आम्ही चाललो तांबरडेक्का तांबडे कसा तांबरडेकलाच जाऊच आता काय बांगडे तेवढा जा पण माझ्याकडे बोलावं लागलं आपण बोलत नसता काय नाही तर कॅसेट होणार होणार म्हणजे काय काय आता सांगा तरी बांगड्याच बाकी काय ना बाकी आहे ना गाडी नवीन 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 गाडी पार्टी कधी मग काय अरे वा. घाट कर्ज काय व्यायाम करायला दाखवतो आता रडांना वास्तवातला घरा सांगतो तुका काय वया बोल की तुका काय वया आमचे काय मागचे माशावाले फेमस ये बांगडे. चला हो चला हा. अरे पात्र अशी आहेत. प्रवासातच एवढी भारी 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 सगळी आपल्या कोकणातील लोकांना अशी ही होत ये आता दिसत हा ही होती ही होत म्हणजे पुढचा म्हणत होते पण थांबवलंय त्याच्या कॉमेडी कॉमेडी हत्ती होत आणि अतरंगी सतरंगी होत आता ह्यांचा काय झाला कॉलेज त्याच्यात हे भाचे दोन भेटलेत ते सतरंगी होत आता कसं इकडे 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 तिकडे रे तुका काय तांबरडेक माहित नाही कातवन माहित नाही काय छे अकडे जाऊचं अकडेच ना अकडे फाटे काय रे बाबा पाठी गाडी बघ रे माहिती नाही बघला शिव भांबूर झालो तो नाही मी पण बांबूर झालो भांबूर म्हणजे खाऊन फुला हो ना आता ही गोमूवाली खायची ना हे कामगार संघटना अशी वाटतं होय होय नाही नाही हे गोमूवालीच आहेत पण आता वेळच नाही बाबा तू काही केलं आता जरी त्यांनी ह्याचा गाणं म्हटले तरी आपण मी थांबणार नाही घ्यायचा काय काय घे बघ नाही येणार येऊ दे तिकडे जाता विचार हा तांबरडेक ह्याच्यात कातवन करीन माहिती आहे ना माशावाली तीच तग हा तीच तगच जाणार चायनीजवाले चालत ना काय रे गेली चला चला उतरा उतरा तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलोय मासे घ्यायला काय काय मासे आहेत ते बघूया बाकी काय आहेत ना आणि काय बांगडे काय काय हे बघते बा तुझ्या भाषेत प्रॉन्स प्रॉन्स आणि हे खेकडे समुद्रातले हा समुद्रातले दुसरं बाकी काय आहेत ना बाकी आज कायच नाही तुका मी आधीच झालं मासे तुका काय आणि बांगडे आहेत फक्त बांगडे बाकी नाही काय सांगले का आता दिले मासे असून मासेच नाही जागेवरच नाही मासे जागेवरच मासे नाहीत त्यामुळे लपड त्याच्यामुळे तू काही घेणार मासे भरपूर असतात हो बिचारा. याच्या भरपूर असतं मोठमोठे मासे भरपूर मग असतात आता- गाडी रिकामी आणलंय काय काय करायचं करूया पूनमताई बोलेल काय ते करूया करायचं. नाही नाही मला नाही तुमच्यावरच काय ते ठरवा तुम्हीच काय कोळमी पण मोठी नाही हा एवढीच अशी का अशीच पण मी काय म्हणतो त्यांना असे कशा ठेवलं कसे म्हणजे असे म्हणजे बर्फात नाही ठेवलं तर कसे रोवतले कसे रवतले कोळी आहे तुरले पण असे वाटत पूनमताई जे काय बनवेल ते बघ काय ते आमच्याकडे बनवता तुम्ही माका माहित नाही का माहिती त्याच्याकडे खाता टाइम आता रडत राहू मग आपल्याकडे तुमच्याकडे तुम्ही पण मी खायला येणार नाही का मी शनिवार आहे माझं अगो ये गो छे मी काय शनिवारचं आहे का विचार त्यांना
ती काय सुकटा हो ती सगळे सुकटा मग घेतले ते कोण घेत ती काय देव सांगते मी पासा कोलंबी नंदन साठी आता काय देऊ आणखी कोलंबी देव कोलंबी किती देव 200ची देव तू सांग फ्राय बी होणार होती फ्राय होणार फ्राय आता ह्या करणार आहे. फ्राय करणार असतं मग आपली 200 रुपयाची आपल्याला बस झाली पटकन बोल आता होय रे, खायच्या विचारात असतं काय कळत आमका नाही 200ची भात झाली. मग पुणग्या विचार होईल घी घी मग दी घे. दी असं काय तू घेतल्याशिवाय मी कशी आता बावरता जरा का काय पैशाने मी बावरता माका कसं बावरतय तुला सांगते घे पुणग्याचं वाटो त्या म्हणून काय तू मोठे ना काय बघ पुणग्याचं वाटतं वर टाक आता त्याच्यापेक्षा टाकत तू त्याच्यात बघा काय तर पण बाकीच्या बघू नाही बाकी तिचे नाही हो. नाही हेच कुरले कधी आणतो आता आणि झाले हो होती आता त्याच्याकडे मॉप पण असेल तर पोरांना काय का फसवलेलं थोडासा बुटक्याचा असा फिरत असता बुटक्यास आता आणि ओढणी असं सखल बाजारात आमच्या हा त्याने काय केलं फणस निल्यांनी पैसे दिले ना अशी मॉप माणसं आता हो मग गावला मुंबईपासून आजपर्यंत निल्यान आणि गेल्या वर्षीच्या बाजारात गावला फणस महाग किला आदल्या वर्षीचे म्हटलं पैसे द्या म्हटलं मग काय बोलला पळाली ती थांबलीच ना झालं अशी मॉप गिरायक होता आमचा. हो त्याला तू विसरलंस आम्ही नाही सर. म्हणून तर तुका सांगा किल्ला तू माका बोंबील घेऊन येलस की माका सांग आता तुझं नाव टाकून ठेवतं पुणग्या लक्षात ठेवा चल गो चल घे तर मित्रांनो मासे घेऊ किल्ला आणि तेच बाजू चायनीजचं हे हॉटेला आणि चायनीज खाऊ किल्ला बऱ्याच वर्षांनी मागच्या याच्यापासून आत्ता इलाव चायनीज खाऊ गेल्या वर्षी चायनीज खाला होता आत्ता भारी पडला आणि आत्ता इलाव खाऊ के बघा हॉटेल सुभेदार चायनीज सेंटर आणि पुणगे बघता कसं करतात काय बनवतात म्हणजे काय पुढच्या टायमात टाकूचं दुकान विचारा असो पुढच्या सप्त्यात टाकणार आता स्टॉल पुणगे अंडा अंडा का पुणगे चे माखन कोणता आमच्या चिकन नको हो चिकन आम्ही गाडी याव जरा जराशी गाडी जरा नाही आम्ही गाडी याव सांग जरा गाडी जरा नाही मी जरा म्हटलंय रे जरा गाडी याव जरा म्हणजे ह्यो जरा वालो आम्ही फुल गाडी याव हा अरे बघतोय मी काय करतो दोन बोके एक बोको मोठं बोको आणि पुणग्याने बघतं ती बघा एकदम तो मस्त खा रे खा पटापट खायचा भाजला तरी तोंड सांगायचा ना आई करायचा ना आम्ही चिकन खाणार आहो 1 2 3 ही व्हेज त्यामुळे ही खात नाही हे कसा मस्त खरोखर वैंडेपेक्षा भारी आहे हे भारी आहे खरोखर भारी आहे नंदनच्या चेहऱ्यावर दिसत चांगला चेहऱ्यावरच ना दिसतंय बघा अरे तो दुपारी जेवलं नाही त्याच्यावरून दिसतं कच्च्यावर फेस घेऊ आपण चटणी घेऊया टाइमपास आम्ही टाइमपास करतो तर चला मंडळी चायनीज खाऊन झाला यांचा आणि आता आम्ही चाललो घरात एक काम कर मग काय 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 पुढे बस ये तर मित्रांनो मी हार्डवेअरमध्ये सामान घेत आहे घरी बघा हे काय चाललं का बघा हे आईस्क्रीम खातात माका का आणलेलीच ना हे बघा 5 वर्ष लस्सी आणल्यानी माका तू रे काय खाल्लं तू काहीतरी खाल्लं अंड्याची लस्सी आहे ती अंड्याची लस्सी अंड्याची देवा काय हो बरी या पुणगे बरा पुणगे भरा मग काय पुणग्या काय झाड पडली आहे पुणग्याचं कड ना हो माका अंदाज आहे ना मिस कॉल मारलेली मी दोन कधी तुझ्या फोनवर नाही तुमचं नाही हो येलो हा बघ एवढा वेळ टाइम त्या खेळ्यांकच गेलो एवढं टाइम खेळ्यांकच शोधून आणलंय सगळे मग झेंड कमी काढलास की दीड आम्ही नाही काढला उखळीचा
हेंकाटा धिंडी काढू अक्क देवगडात गेला होती का आता फुटाचा नाही जायचा हळूहळू फुटा फुटाचा विषयच नाही गौरो गावलो पौरो गावलो येवलो गावलो चवलो गावलो मग ये 2 महिन्यात पुणग्याकनी पिंग्या वाढायच्या जागा तरी घेऊन जातोस माशासाठी एक नंबर मनानं पडणारी आता तू होता तू होत म्हणून होती सोलता हा त्या थाला सगळं खाऊची तयारी आहे. गाडी गावलेली नेणारो भेटलो चलली हा, आता आता ती काय काय खाऊ भजी खाऊन गेली असती उसळ पाव वडापाव पावसाचा घोवाण धावल्या ना वडापाव मी भजी पाव चायनीज खाऊन इली मग अरे छान सुद्धा खाती ती आम्ही नाही खाईत हय जाणार ती आम्ही कोंबडं खात नाही हॉटेलला जाऊन तू ह्यांगा काय होती काय तंगडो दिलं तरी खाती गपती पेती अरे तू नाही ना खातो हॉटेलात जा आम्ही हॉटेलात कधी जायचंच नाही खाऊ आता दिवसाडी जमलेली ती माणसा पुणगाव गेला ना मग ह्या काय विचारते मी माका माहिती नाही मी सर्व सांगते माका माहिती तुका माहिती नाही आणि उडणाऱ्याची मनोर माणूस हो. मी पिंक्याक लावून दिलं नाही गो पिंक्या नाही पिंक्याक मी लावून दिलं तू लावून दी पण पिंक्या याची भाजी बिजी घेऊन येणे बाबूक मी सांगू जाते म्हणून सांगेन ना त्याच्याने त्यालाच मी गाठ मारलेलो होय, होय. काय गाठ मारली? रोमाट आज हा आज कलचा रोमाट आज हा म्हटलं होय, होय, काय गाड मारलं त्या का माहिती सोय नव्हता आम्ही भाजी काढू गेले मी चालाडे फणसाचे खांदी भिडचा इतका मग गेला कसा गेला कसा तर ह्यांका विचारा बोक्यांका माका काय विचारता काय जो म्हणालो वाटतं शिगम्याचा रोमाट सपूया कसा आता असा म्हणालो उद्या मी चाललोय हे बघा माशाचं चालू आहे बांगड्याचं सार काय करतो सार की तिकला करता आणि तिकडे पिंके आणि पिंक्या तकडे या करता कांदो कोलमी ही बघ कोकमा का ना पुष्पासारख्या करशे काय गो कसलं चिंगळाचा काय ता फ्राय कसली फ्राय शिंगडा टमाटो कांदो हं. हे बघा काय काय चाललं आता बघा इकडे कॉपी करता चाय करून झाली मगाशी आता कॉपी करता तू आता पोसाक येणारच ना पण पोसाक आता जातं कशा पोसाक ये पुन्हा ऑर्डर एक मारून मग मका हळद रवाक झाला मग बायको माझी म्हणत आता तुझे तिथेच थांब मग आता इथे येऊन काय उपयोग मग हळद रवतय बॅग गुटानी इथेच गाडी येतं येतं काय सांगता पोसाकी काय मग आता रंग पाडव्याक येणार ना रंग आता रंग माझा उत्तरीत बघ आता तो मुंबई केलं तो आता चल झाला फ्राय करून घेतलं ना फ्राय म्हणजे कांद्यातनी टोमॅटोत परतून घेतलं ना काय काय टाकता मीठ मसालो हां तर चला मित्रांनो जेवण झालं आणि वाजले जेव केव्हा पण वाजले किती होत आत्ताशी 11 वाजून गेले 11 वाजले आणि बघा मस्तपैकी सगळा जेवण तयार रेडी आहे कोलमी बांगडो या सगळा माहिती आहे रे बघले नाही आणखी दुसरा काहीतरी हा नको बनवलेला दुसरा तर ह्याच्यातला भाजके हां आणखी काहीतरी आहे एक डिश दुसरी डिश काय मग दुसरी डिश आता हे बघा जेवण रेडी आहे मस्तपैकी सगळ्यांनी जेव घ्यावा पुणग्या तिकडे घराकडे आज पुणग्याकडे खायत असताना मेक नाही तसाच आमका सांगणार नाही आता उद्या सकाळी गेलास की बघा काय सांगणार काय नाही केलं येत नाही रडत राहावं नुसतं तर चला जेवतो तुम्ही पण जेव घेवा मस्तपैकी तोपर्यंत इथेच थांबू उद्या मुंबई आणि पुढच्या भागात भेटूया म्हणजे येऊ भेटात मी मुंबईत पुढच्या भागात व्हिडिओ करूचेत माझ्या जबाबदारी कधी भेटता तो बघा फक्त तर चला इथेच थांबूया आणि पिंक्या पण चालला वळवड्यात आणि ह्या बघा काय डिश मधला हानताच ही बघा ही कशी कशी बघा ही बघा काळोखातला बाजू करव हे बघा काय काय हा केलेलं कोलंबीच आहे आपण कोलंबीचा तिकला नाही भाजक्या वाटपाचा याची नावं माका काही ती कळत नाही रे काय काय ती ह्या कोकमाचा या वाटपाचा आणि तारा कोकमाचा चला इथे थांबूया तोपर्यंत बाय बाय जेवते मी माका भूक लागली मारणे